चला पहिली म्हण पाहूया. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही या म्हणीचा अर्थ आहे मूळचा स्वभाव आयुष्यात कधीच बदलत नाही. पुढील म्हण जळतं घर भाड्याने कोण घेणार या म्हणीचा अर्थ आहे नुकसान करणाऱ्या गोष्टीचा स्वीकार कोण करणार. पुढील म्हण आहे ज्याचे खावे मीठ त्याचे करावे नीट या म्हणीचा अर्थ असा आहे जो आपल्यावर उपकार करतो त्या उपकारकर्त्याला स्मरण करून त्याच्या यशासाठी प्रयत्न करावेत. पुढील म्हण आहे जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे या म्हणीसाठीचा जो अर्थ आहे तो आहे दुसऱ्याच्या स्थितीत आपण स्वतः जावे तेव्हा तिचे खरे ज्ञान आपणास होते. पुढील म्हण आहे ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी या म्हणीसाठी अर्थ आहे एकमेकाचे वर्म माहीत असणाऱ्या माणसांशी गाठ पडणे. पुढील म्हण आहे जशी देनावळ तशी धुनावळ या म्हणीसाठी अर्थ आहे मिळणाऱ्या मोबदल्याच्या प्रमाणातच काम करणे. पुढील म्हण आहे जी खोड बाळ ती जन्मकाळा या म्हणीसाठी अर्थ आहे लहानपणीच्या सवयी जन्मभर टिकतात. पुढील म्हण आहे जन्माला आला हेला पाणी वाहून मेला या म्हणीसाठी अर्थ आहे निरक्षर किंवा निर्बुद्ध माणसाचे आयुष्य शारीरिक कष्टामध्येच जाते. पुढील म्हण आहे ज्याचे करावे बरे तो म्हणतो माझेच खरे या म्हणीसाठी अर्थ आहे एखाद्याचे भले करायला जावे तर तो विरोधच करतो व आपलाच हेका चालवतो. पुढील म्हण आहे ज्याच्या हाती ससा तो पारधी. ज्याच्या हाती ससा तो पारधी या म्हणीसाठी अर्थ आहे ज्याला यश मिळाले तो कर्तबगार. पुढील म्हण आहे झाकली मूठ 1.25 लाखाची. झाकली मूठ 1.25 लाखाची या म्हणीसाठी अर्थ आहे व्यंग गुप्त ठेवणेच फायद्याचे असते. पुढील म्हण आहे टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही या म्हणीसाठी अर्थ आहे कष्ट केल्याशिवाय मोठेपणा मिळत नाही. पुढील म्हण आहे अर्धी टाकून सगळीकडे धावू नये या म्हणीसाठी अर्थ आहे संबंध वस्तू मिळेल या आशेवर अर्धी मिळत असेल तर ती टाकू नये. पुढील म्हण आहे टिटवी देखील समुद्र आटविते. टिटवी देखील समुद्र आटविते या म्हणीसाठी अर्थ आहे सामान्य शूद्र वाटणारा माणूस प्रसंगी महान कार्य करू शकतो. पुढील म्हण आहे डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीसाठी अर्थ आहे रोग एक आणि उपचार दुसराच. पुढील म्हण आहे डोंगर पोखरून उंदीर काढणे या म्हणीसाठीचा अर्थ आहे प्रचंड परिश्रम घेऊनही अल्प यश प्राप्त होणे. पुढील म्हण आहे तंटा मिटवायला गेला गव्हाची कणिक करून आला या म्हणीसाठी अर्थ आहे भांडण मिटविण्याऐवजी भडकावणे. पुढील म्हण आहे तळे राखील तो पाणी चाखील या म्हणीसाठी अर्थ आहे आपल्याकडे सोपविलेल्या कामाचा थोडाफार लाभ मिळविण्याची प्रत्येकाची प्रवृत्ती असते. पुढील म्हण आहे ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला या म्हणीसाठी अर्थ आहे वाईट माणसाच्या सहवासामध्ये चांगला माणूसही बिघडतो. पुढील म्हण आहे अर्थीदान महापुण्य या म्हणीसाठी अर्थ आहे गरजू माणसाला दान दिल्यामुळे पुण्य मिळते.
पुढील म्हण आहे ताकापुरते रामायण. या म्हणीसाठी अर्थ आहे आपले काम होईपर्यंत एखाद्याची खुशामत करणे. पुढील म्हण आहे तोंड दाबून बुक्क्यांचा मार. या म्हणीसाठी अर्थ आहे एखाद्याला विनाकारण शिक्षा करणे आणि त्याला त्याबद्दल तक्रार करण्याचा मार्गही बंद करणे. पुढील म्हण आहे तेल गेले तूप गेले आणि हाती धुपाटणे राहिले. या म्हणीसाठी अर्थ आहे फायद्याच्या दोन गोष्टींमधून मूर्खपणामुळे एकही गोष्ट साध्य न होणे. पुढील म्हण आहे कावीळ झालेल्याला सगळे जग पिवळे. या म्हणीसाठी अर्थ आहे पूर्वग्रह दूषित किंवा स्वतः वाईट प्रवृत्ती असलेल्या माणसांना सगळीकडे दोषच दिसत असतात. पुढील म्हण आहे गाता गळा शिंपला मळा. या म्हणीसाठी अर्थ आहे जबाबदारी पेलण्याचे सामर्थ्य व कौशल्य प्रत्यक्ष स्वतः पेलल्याशिवाय येत नाही. पुढील म्हण आहे असे साहेब किती सामटीत हिंडे राती. या म्हणीसाठी अर्थ आहे नावाचे साहेब कितीतरी असतात पण त्यांचा काही उपयोग नसतो. पुढील म्हण आहे जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धरी. या म्हणीसाठी अर्थ आहे मातेकडून बालकावर सुसंस्कार होतात म्हणून ते भविष्यात कर्तृत्ववान ठरते. पुढील म्हण आहे अन्नाचा येतो वास कोरीच घेतो घास. या म्हणीसाठी अर्थ आहे अन्न न खाणे पण त्यात मन असणे. पुढील म्हण आहे उडाला तर कावळा बुडाला तर बेडूक. या म्हणीसाठी अर्थ आहे एखाद्या गोष्टीची परीक्षा होण्याकरिता काही काळ वाट पाहावी लागते. पुढील म्हण आहे देखल्या देवा दंडवत. देखल्या देवा दंडवत. या म्हणीसाठी अर्थ आहे खोटे खोटे केलेले स्वागत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. थँक्यू, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये.